हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलमध्ये. हे बघा, इथे माझ्याकडे हे उकडीचे मोदक आहेत. एकदम असे पांढरे शुभ्र आणि मस्त दिसतायत. पण हे आपले जे नेहमीचे तांदळाच्या पिठाच्या उकडीपासून आपण जे मोदक बनवतो, तर तसे हे मोदक नाहीये. जे नवीन शिकणारे असतात, तर त्यांना तांदळाच्या पिठाची उकड काढून त्याच्यापासून मोदक बनवणे थोडंसं कटकटीचं वाटतं आणि थोडंसं ते त्यामध्ये ट्रिक्स असतात. तर त्या जर व्यवस्थित आपण फॉलो केल्या तर तांदळाच्या उकडीचे मोदकही खूप छान होतात. पण सगळ्यांनाच ते पहिल्यांदाच जमतील असं नाही. तर त्याच्यासाठीच इथे आज आपण बघणार आहे, हे एकदम सोपे आणि अजिबात न चुकणारे असे उकडीचेच मोदक, पण ते आपण केलेले आहेत रव्याचा वापर करून. तर आजच्या आपल्या रेसिपीचं नाव आहे उकडीचे रवा मोदक. हे मोदक करायला अतिशय सोपे आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला चुकण्याचे चान्सेस एकदम कमी आहेत. तर चला मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. उकडीचे रव्याचे मोदक. सुरुवात आपण गूळ खोबऱ्याचं सारण बनवून करणार आहे. त्यासाठी इथे मी खसखस घेतलेली आहे आणि ही खसखस आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे, त्याचा कच्चा स्वाद जाऊपर्यंत. आता त्याच कढईमध्ये मी 2 टीस्पून इतकं तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी इथे जो आपला ओला नारळ आहे, तर तो मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. हा नारळ तुम्ही खवून घेतलात तरीसुद्धा चालतो. सतत हलवून आपल्याला 2 ते 3 मिनिट याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हा बारीक चिरलेला गूळ घालणार आहे. गूळ एकदम पटकन बारीक कसा करायचा याची ट्रिक मी ऑलरेडी शेअर केलेली आहे. तर त्याची जी लिंक आहे ती आपल्या स्क्रीनच्या डाव्या कोपऱ्यात येत आहे. तर तिकडून तुम्ही ते बघू शकता. तर हे गूळ आणि खोबरं आपल्याला 4 ते 5 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघू शकता इथे आपलं व्यवस्थित परतून झालेलं आहे आणि ते एकजीव पण झालेलं आहे. तर या स्टेजला आपण काय करणार आहे, गूळ आणि खोबरं मस्त परतून झालेलं आहे. याच्यामध्ये आपण जी भाजलेली खसखस होती, तर ती आपण ॲड करणार आहे. त्याचबरोबर इथे मी वेलची आणि जायफळची पूड घेतलेली आहे. तर त्यांनी आपल्या सारणाला स्वाद खूप छान येतो. ती ॲड करून मिक्स करून घ्यायची आहे. तर आपलं सारण तयार आहे. तर या सारणाला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर आता आपण जी उकडीच्या मोदकाची पारी आहे ती कशी करायची तर ते बघून घेऊया. इथे मी 1 वाटी इतका बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल, तर मोठा जो रवा असतो, तर तो तुम्ही मिक्सरमध्ये थोडासा फिरवून घेतलात तरीसुद्धा चालेल. पण शक्यतो बारीक रव्याचाच वापर करा. तर हा मी 1 वाटी इतका घेतलेला आहे आणि जे काही साहित्य आपण घेणार आहे, ते आपल्याला एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. तर इथे सेमच वाटीने मी 1 वाटी इतकं पाणी या पॅनमध्ये गरम करायला ठेवणार आहे आणि इथे मी हे अर्धा कप इतकं आपलं जे नॉर्मल दूध असतं रूम टेम्परेचरचं, म्हणजे हे गरम करून परत थंड केलेलं जे नॉर्मल दूध असतं, तर ते हे दूध आहे. तर ते मी अर्धा वाटी घेतलेलं आहे. तर या अर्धा वाटी दुधाऐवजी तुम्ही अर्धा वाटी पाणी जरी ॲड केलं तरीसुद्धा चालतं. पण काय होतं, दूध ॲड केल्याने आपले जे रव्याचे मोदक आहेत ते एकदम पांढरे शुभ्र होतात. तर त्याच्यासाठी इथे मी दुधाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर दुधाचा वापर करायचा नसेल, तर तुम्ही 1.5 वाटी पाण्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. या दूध आणि पाण्याच्या मिश्रणाला मी छान अशी उकळी येऊ देणार आहे. तर मधून-मधून थोडंसं याला आपण हलवून घेणार आहे. म्हणजे आपलं हे दूध आणि पाणी खालती लागू नये याच्यासाठी. तर याला एक मस्त अशी उकळी येऊ देऊया. हे बघा, आपल्या दूध आणि पाण्याच्या मिश्रणाला छान अशी उकळी आलेली आहे. तुम्हाला बबल्स दिसतच असतील याच्यामध्ये. तर या स्टेजला आपण काय करणार आहे, हे थोडंसं एकदा हलवून घ्यायचं आहे आपल्याला आणि आपण जो बारीक 1 वाटी इतका रवा घेतलेला आहे, तर तो रवा आपण याच्यामध्ये हळूहळू रवा घालायचा आहे आणि चमच्याने आपण हे मिश्रण हलवणार आहे. असं केल्याने काय होतं, आपला जो रवा आहे तर त्याच्यामध्ये गुठळ्या नाहीत होत. रवा आपण पाण्यामध्ये घालण्याआधी त्याच्यामध्ये आपल्याला 1 चिमूटभर इतकं मीठ घालून घ्यायचं आहे. म्हणजे आपली जी पारी आहे तर तिला व्यवस्थित टेस्ट लागते.
आणि तसंही गोडाच्या पदार्थामध्ये एक चिमूटभर मीठ टाकल्याने त्या पदार्थाची जो स्वाद आहे तर तो पण अजून जास्त चांगला लागतो. तर हे बघा, मी इथे हळूहळू एका हाताने हे रवा मिक्स करत आहे आणि दुसऱ्या हाताने हा रवा मी या मिश्रणामध्ये टाकत आहे. तर हे बघा, सगळा रवा मी टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला याला पटकन व्यवस्थित एकदा सगळं हलवून घ्यायचं आहे. म्हणजे जे दूध आणि पाण्याचं मिश्रण आणि रवा या दोन्ही गोष्टी आपल्या एकजीव व्हायला पाहिजेत. तर हे सगळं मी एकत्र नीट मिक्स करून घेते. आपल्याला याच्यामध्ये शक्यतो जेवढ्या गुठळ्या मोडता येतील तेवढ्या आपण आत्ताच मोडणार आहे. हे बघा, हे माझं मिश्रण छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर या मिश्रणाला आपल्याला साधारणतः एक 7 ते 8 मिनिट इतकी झाकण ठेवून वाफ काढायची आहे. या स्टेजला आपण गॅस आत्ता बंद करणार आहे आणि फक्त याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आपण याला एक छान अशी वाफ काढून घेऊया. हे बघा, साधारणतः एक 5 ते 7 मिनिटानंतर मी हे जे रव्याचं मिश्रण आहे तर ते ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला जी तांदळाची उकड असती तर ती थोडीशी कोमट झाल्यानंतर आपण तिला मळली तरी चालते. पण इथे हे जी रव्याची आपण उकड काढून घेतलेली आहे तर तिला आपण गरम गरम असतानाच मळायची आहे. तर इथे हाताला मी थोडंसं तूप लावलेलं आहे आणि आपल्याला ही उकड अशीच मळून घ्यायची आहे गरम गरम असतानाच. जर तुम्हाला हाताला भाजतंय असं वाटत असेल तर तुम्ही वाटीचा जो पाठीमागचा भाग असतो प्लेनवाला तर त्यांनी ही उकड एकजीव करून घेतली तरीसुद्धा चालेल, किंवा बटाट्याचा जो स्मॅशर असतो त्यांनी उकड एकजीव केली तरीसुद्धा चालेल. तर हे बघा, मी हातानेच इथे ही उकड मळून घेतलेली आहे आणि बघू शकता तुम्ही आपली ही उकड एकदम सॉफ्ट झालेली आहे. तर आता आपण काय करणार आहे, छोट्या किंवा मोठ्या साईजचे जसे तुम्हाला मोदक करायचे असतील तर त्याप्रमाणे तुम्ही ह्या जे उकड आहे त्या उकडीचे गोळे करून घ्यायचे आहेत आणि आपण सगळे गोळे एकदमच करून घेणार आहे. तर ह्या पिठाचे मी सगळे गोळे करून घेते आणि हे आपण मगाशी जे गूळ आणि खोबरं याचं जे सारण बनवलं होतं तर तेही आता थंड झालेलं आहे, तेही मी इथे घेतलेलं आहे. तर आता आपलं सारण तयार आहे. त्यानंतर आपल्या जे उकडीचे गोळे आहे आपण करून घेतलेले आहेत तेही तयार आहेत. तर हे आता आपण मोदक करायला घेण्याआधी आपल्याला फक्त आपला जो स्टीमर आहे तर तो गरम करण्यासाठी गॅसवरती ठेवायचा आहे. इथे मी एक असं भांडं घेतलेलं आहे पसरट, एक रिंग ठेवलेली आहे त्याच्यामध्ये आणि खालती थोडंसं पाणी घातलेलं आहे. तर असं एक मोदक पात्र घ्यायचं आहे आपल्याला आणि याला फक्त आपण मोदक पात्राला तेलाचा किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती बसणार एक परफेक्ट असं भांडं. तर हे आपला स्टीमर तयार झालेला आहे. तुमच्याकडे जर प्रॉपर स्टीमर असेल तर त्याचा तुम्ही वापर केला तरीसुद्धा चालेल. तर हे बघा, इथे आपल्याला पारी तयार करून घ्यायची आहे. तर त्याच्या आधी आपण इथे थोड्याशा तेलाचा वापर करणार आहे बोटं ग्रीस करण्यासाठी आणि ही जी हा गोळा मी घेतलेला आहे आणि शक्यतो आपल्याला साईडनी हा असा पातळ करायचा आहे. म्हणजे जी पारी आहे तर ती वरच्या बाजूंनी आपली थोडीशी पातळ असणार आहे आणि जिथे बेस आहे तर तिथेही आपली पारी थोडीशी जाड असणार आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय तसं आपल्याला ही पारी प्रेस करत करत गोल गोल फिरवत याची एक छानशी वाटी तयार करून घ्यायची आहे. जर तुम्हाला हाताने वाटी करायची नसेल तर तुमच्याकडे पुरी प्रेसचं जर ते मशीन असेल तर त्याच्यावरती तुम्ही प्रेस करून पारी तयार करून घेतलीत तरीसुद्धा चालेल. तर पुरी प्रेस मशीननी आपण पारी कशी बनवायची आणि त्याचे मोदक कसे बनवायचे तर याची लिंक वरती तुम्हाला डाव्या कोपऱ्यामध्ये दिसेल, तर तुम्ही तिकडून ती बघितलीत तरीसुद्धा चालेल. हे बघा, आपली पारी तयार आहे. आता आपण याला छान अशा कळ्या पाडून घेणार आहे. तर अंगठा आणि आपलं जे मोठंवालं बोट असतं त्या साहाय्याने आपण हे जे पारी आहे तर ती बनवून घेणार आहे आणि आपलं जे अंगठ्या शेजारचं बोट आहे त्यांनी आपल्याला फक्त ते होल्ड करण्यासाठी थोडंसं खाली प्रेस करायचं आहे आणि खालच्या 2 बोटांनी आपण प्रेस करत करत छान अशा या आपल्या पारीला कळ्या पाडून घेणार आहे. तर तुम्हाला जितक्या जवळजवळ शक्य असतील तर तितक्या जवळजवळ तुम्ही हे जे आपल्या कळ्या आहेत तर त्या पाडायच्या आहेत. हे बघा, एकदम मस्त अशा आपल्या या पारीला आपण छान कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. हे बघा किती छान दिसत आहे हे. आता ही जी वाटी तयार झालेली आहे तर त्याच्यामध्ये मी साधारणतः 1 ते 1.5 चमचा इतकं सारण भरणार आहे. तर सारण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त भरू शकता. व्यवस्थित सारण भरलेलं आहे.
थोडंसं प्रेस करून घेते आणि आता आपल्या जो हाताचा भाग आहे तर त्यांनी आपण काय करायचं, आपण गोल गोल फिरवत याच्या सगळ्या पाकळ्या आहेत मोदकाच्या आपल्या, तर त्या मध्ये आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे बघा, बघू शकताय तुम्ही. आणि हे बघा, एक्स्ट्रावाले ही जी पारी आहे तर ती ऑलरेडी वर यायला सुरू होते आपण गोल गोल फिरवताना. मग जेवढी आपल्याला हवी तेवढीच ठेवायची आणि ही मी एक्स्ट्राची काढून घेतलेली आहे. आणि आपल्या मोदकाला छान असं टोक पण आलेलं आहे. आणि हे बघा, आपला मस्त असा रव्याच्या उकडीचा मोदक तयार झालेला आहे. आणि बघितल्यानंतर आपल्याला वाटतच नाही आहे की हा आपण रव्याचा वापर करून उकड काढलेली आहे. हा एकदम दिसायला सेम टू सेम तांदळाच्या उकडीचा जसा मोदक असतो तसाच दिसतो आणि टेस्टही याची खूप छान लागते. हे बघा, माझे असे 2 मोदक मस्त तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने मी माझे बाकीचे पण मोदक आहेत तर ते तयार करून घेते. तर मी मोदक तयार करून घेते तोपर्यंत तुम्ही दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि जर सबस्क्राईब केलं असेल तर आपलं चॅनल जास्तीत जास्त शेअर करा. बघा, माझे सगळे मोदक तयार करून झालेले आहेत आणि तेलाने ग्रीस केलेल्या मोदक पात्रामध्ये मी हे मोदक ठेवत आहे. आणि आपण मगाशी जो स्टीमर सुरू केला होता तर त्याच्यामध्ये आपण साधारणतः एक 7 ते 8 मिनिट इतके आपण हे मोदक आहेत तर ते छान असे वाफवून घेणार आहे. पाणी पण आपलं गरम झालेलं आहे छानसं. हे बघा, वाफ येते. हळदीचं पान ठेवायचं असेल तर तुम्ही तेही ठेवू शकता किंवा केळीचं पान ठेवून त्याच्यावरती मोदक ठेवून स्टीम करून घेतले ना तरी सुद्धा चालेल. ठेवून झालेले आहेत तर यांना कव्हर करूया आणि छान 15 मिनिटासाठी आपण त्यांना मीडियम गॅसवरती उकडून घेणार आहे. चला उघडून बघूया मोदक आपले. हे बघा, मस्त असे आपले रव्याच्या उकडीचे मोदक तयार आहेत. आणि हे बघून अजिबात आपल्याला वाटत नाही आहे की हे तांदळाच्या उकडीचे मोदक नाही आहेत म्हणून. किती मस्त माझा हा मोदक तयार झालेला आहे. आणि त्याच्या ज्या कळ्या आहेत तर त्या पण तुम्ही बघू शकताय, एकदम सुरेख दिसत आहे. तर माझे तर हे रव्याच्या उकडीचे मोदक तयार आहेत. तर तुम्ही पण असे छानसे आणि अजिबात न चुकणारे असे रव्याच्या उकडीचे मोदक घरी नक्की ट्राय करून बघा. आणि तुमचे रव्याच्या उकडीचे मोदक कसे झाले हे मला कमेंट करून दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला अजूनही काही जर मोदकांचे प्रकार बघायचे असतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेली आहे. तर तिकडूनही तुम्ही रेफर करू शकता. आणि आपले उकडीचे मोदक किंवा अजून बरेच सारे मी मोदकांचे प्रकार दिलेले आहेत तर ते तुम्ही करून बघू शकता. जर तुम्ही दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर नोटिफिकेशन बेलवरती पण क्लिक करा म्हणजे मी अपलोड केलेल्या ज्या रेसिपीज आहेत त्या सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग अशाच एका छानशा रेसिपीबरोबर आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.